सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। आमदार धैर्यशील पाटील यांचा खाम विभागात झंझावाती प्रचार दौरा, मतदारांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद। पेण सुधागड रोहे विधानसभा मतदारसंघाचे शेकाप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच मित्र पक्ष आघाडीचे तरुण तडफदार विधानसभेचे उमेदवार आमदार धैर्यशील पाटील यांचा तारीख 14 रोजी रोहे तालुक्यातील खाम विभागात झंझावाती प्रचार दौरा झाला। या दौऱ्याला मतदारांचाही ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभला। अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने प्रारंभ करण्यात आलेल्या या प्रचार दौऱ्याचा शुभारंभ खांब येथील खामजाई मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला। यावेळी विधान परिषदेचे आमदार अनिकेतभाई तटकरे, जिल्हा परिषद सदस्य आदितीताई तटकरे, विभागीय नेते रामचंद्र चितळकर, शंकर मस्कर, बाबूराव बाबणे, अर्जुन कचरे, महेंद्र पोटफोडे, प्रकाश थिटे, नारायण धनवी, राजेश सानप, शिवराम महाबळे, मनोहर महाबळे, वसंत मरवडे, राम मरवडे, राम कापसे, तानाजी जाधव, मारुती खांडेकर, मनोज शिर्के, आनंद थेटे, नरेंद्र पवार, ज्ञानदेव भोईर, महादेव माहित, सहादेव महाडिक, विश्वनाथ धामणसे, नाना शिंदे, संजय मोते, हरिश्चंद्र धामणसे, लक्ष्मण धनावडे, रवींद्र ताळू, बाळासाहेब भोसले, सूरज कचरे, प्रमोद शिंदे आदीसह मोठ्या संख्येने आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते। या झंझावाती प्रचार दौऱ्यात विभागातील चिंचवलीतर्फे आतोने, ऐनवाहळ, पुगाव गोवे, खाम तळवलीतर्फे अष्टमी व देवकाने आदी ग्रामपंचायत हद्दीत प्रचार दौरा घेऊन व प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेऊन प्रचार करण्यात आला। तर या विभागाचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल तर आघाडीचे उमेदवार धैर्यशील पाटील यांच्याशिवाय पर्याय नसल्याचे आपले मनोगत व्यक्त करताना आमदार अनिकेतभाई तटकरे यांनी सांगितले। खांब विभागात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने या विभागातून आघाडीच्या माध्यमातून जास्तीत जास्त मताधिक्य आमदार धैर्यशील पाटील यांना दिले जाईल, अशा प्रकारचा विश्वासही कार्यकर्ते मंडळींनी यावेळी व्यक्त केला। महाराष्ट्र 24 आवाजसाठी नंदकुमार मरवडे, खांब, रोहा। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।